हे पहा, आपला ढोकळा एकदम मस्त स्पॉन्जी आणि छान असा जाळीदार झालेला आहे। मस्त। नमस्कार, कुक विथ नीलम ढमळे आपल्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत। आज आपण ढोकळा बनवणार आहोत। आज ज्या पद्धतीने आपण ढोकळा बनवणार आहोत याच्यामध्ये ना पीठ भिजवण्याची झंझट ना खूप वेळ लागतो। अगदी कमी वेळामध्ये घरच्या साहित्यामध्ये आपण आज ढोकळा बनवणार आहोत। तर लगेच सुरुवात करूयात आपल्या रेसिपीला। तर सगळ्यात अगोदर इथे मी एका वाटीमध्ये 2 चमचे साखर घेते। साखर घातल्याच्या नंतर याच्यामध्ये पाणी घालून घेऊयात। तर साधारणतः अर्धी वाटी मी याच्यामध्ये पाणी घेते। आता ही साखर आपण पाण्यामध्ये विरघळवून घेऊयात। तर थोडंसं मिक्स करून घेऊयात म्हणजे साखर ही पटकन विरघळली जाईल। इथे आता पहा, थोडंसं मिक्स केल्यानंतर साखर बऱ्यापैकी विरघळलेली आहे। थोडीशी साखर बाकी आहे, ती पण विरघळली जाईल। पण आता आपण याच्यामध्ये लिंबाचा रस घालूयात। तर इथे मी 2 चमचे लिंबाचा रस घेतलेला आहे, तो याच्यामध्ये घालूयात आणि पुन्हा एकदा हे छान मिक्स करून घ्यायचे म्हणजे साखर सुद्धा विरघळली जाईल आणि लिंबाचा रस पाण्यामध्ये छान असा मिक्स होईल। त्यामुळे थोडा वेळ आपण हे मिक्स करून घेऊयात। इथे आता पहा, साखर ही पूर्णपणे पाण्यामध्ये विरघळली गेलेली आहे। आता हे मिश्रण आपण बाजूला ठेवून घेऊयात। तर आता इथे एका भांड्यामध्ये मी 1 वाटी बेसन पीठ घेते। हे बेसन पीठ मी छान असं चाळून घेतलेलं आहे। ढोकळा बनवताना बेसन पीठ हे नेहमी चाळून घ्यावं। तर इथे मी 1 वाटी बेसन पीठ चाळून घेतलेलं आहे। आता सगळ्यात अगोदर आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि मीठ घातल्याच्या नंतर थोडीशी हळद घालायची। याच्यामुळे आपल्या ढोकळ्याला कलर फार छान येतो। आणि आता हे आपण मिक्स करून घेऊयात। इथे तुम्ही हळदऐवजी खायचा पिवळा कलर वापरला तरी चालेल। इथे आता मीठ आणि हळद बेसन पीठमध्ये छान असं मिक्स करून झालेलं आहे। आता आपण याच्यामध्ये हे जे साखर विरघळून घेतलेलं पाणी आहे ते घालून घ्यायचे। आता आपण याच्यामध्ये तेल घालून घ्यायचे। तर किटलीमध्ये जी पळी असते ते इथे मी 2 पळ्या तेल घेतलेले आणि ते आता आपण याच्यामध्ये घालून घेऊयात। पाणी आणि तेल घालून झाल्यानंतर आता हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचे। तर छान ते फेटून घेऊयात। तर हे बॅटर बनवण्यासाठी जसं जसं पाणी लागेल तसं तसं थोडं थोडं पाणी घालायचं याच्यामध्ये आणि आता हे बॅटर छान आपण बनवून घेऊयात। इथे तर पहा, ढोकळ्याचं बॅटर हे मस्त असं मी मिक्स करून घेतलेलं आहे। छान असं एकजीव झालेलं आहे। हे बॅटर बनवताना याच्यामध्ये थोडी सुद्धा गुठळी ठेवायची नाही। छान असं एकजीव करून घ्यायचंय। हे पहा, तुम्ही याची कन्सिस्टन्सी पाहू शकता। अशा प्रकारेच ठेवायची आहे। खूप जास्त घट्टही करायचं नाही आणि अतिशय पातळही करायचं नाही। अशा प्रकारेच हे बॅटर ठेवायचं आहे। ढोकळ्यासाठी आपण बॅटर बनवत आहोत। त्याचबरोबर इथे मी एका कढईमध्ये पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एक रिंग ठेवलेली आहे आणि त्याच्यावरून झाकण ठेवलेलं आहे। अशा प्रकारेच ढोकळा ठेवून घेण्या अगोदर ही कढई छान आपण प्रीहीट करून घ्यायची आहे। तर आता या बॅटरमध्ये आपण इनो घालून घेऊयात। तर इथे तुम्ही पाहू शकता लेमन फ्लेवरचा इनो आहे आणि साधारणतः 1 चमचा इनो मी याच्यामध्ये घालून घेते। इनो घातल्याच्या नंतर याच्यावरून आपण थोडंसं पाणी घालून घेऊयात। हे पहा, मस्त असा फेस होत आहे। आता विस्करच्या सहाय्याने आपण हे छान असं फेटून घेऊयात। मस्त असं एकजीव करून घ्यायचंय। इथे मी पाणी घालत असताना तुम्ही पाहिलं असेल साधारणतः एखादा चमचाच पाणी घेतलेलं आहे। खूप जास्त पाणी वापरायचं नाही। आणि इथे पाहू शकता तुम्ही मस्त असं हे एकजीव करून घेतलेलं आहे। तर 1-2 मिनिट हे छान मी फेटून घेत आहे आणि तुम्ही पाहू शकता या पिठामध्ये छान असे बबल्स तयार होत आहेत। हे पहा, छान असे बबल्स तयार होत आहेत। अशाच प्रकारे आपल्याला बॅटरची कन्सिस्टन्सी हवी आहे। तुम्ही पाहू शकता याच्यापेक्षा खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही, असंच बॅटर आपल्याला हवं आहे। इथे पहा, मी कुकरचा डबा घेतलेला आहे आणि त्याला छान असं तेल लावून घेतलेलं आहे। अशा प्रकारेच त्याला छान तेल लावून घ्यायचंय। आता हे जे बॅटर आहे ते आपण या कुकरच्या डब्यामध्ये घालून घेऊयात आणि बॅटर घालून झाल्याच्या नंतर अशा प्रकारे थोडंसं टॅप करून घ्यायचंय म्हणजे याच्यामध्ये जे बबल्स असतील ते निघून जातील। इथे पहा, कढई आपली छान अशी प्रीहीट झालेली आहे। आता आपण याच्यामध्ये बॅटर भरून घेतलेला डबा ठेवून घ्यायचा आहे आणि या कढईवरती झाकण ठेवून घ्यायचं आहे। डब्यावरती झाकण ठेवायचं नाही, तर कढईवरती अशा प्रकारे झाकण ठेवून घ्यायचं आहे। आता गॅस हा मीडियम फ्लेमवरती आपण 10 मिनिट ठेवणार आहोत। 10 मिनिट झाल्यानंतर गॅस आपण लो फ्लेमवरती करायचा आहे। तर साधारणतः 15 ते 20 मिनिट आपण ढोकळा बनवण्यासाठी ठेवणार आहोत।
आपला ढोकळा बनत आहे तोपर्यंत आपण ढोकळ्यावर टाकायची फोडणी बनवून घेऊयात। तर त्याच्यासाठी इथे मी एक कढई गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवलेली आहे। याच्यामध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे। तेल आता सगळ्यात अगोदर आपण गरम होऊन देऊयात। तेल छान गरम झाल्यानंतर याच्यामध्ये थोडीशी मोहरी घालून घ्यायची आहे आणि मोहरी ही छान तडतडून द्यायची तेलामध्ये, म्हणजे आपली फोडणी ही छान बसते। मोहरी तडतडल्यानंतर आता याच्यामध्ये कढीपत्त्याची 4-5 पाने घालूयात आणि आता याच्यामध्ये मिरच्या घालायच्यात। तर इथे मी 4 हिरव्या मिरच्या मध्ये कापून घेतलेल्या आहेत आणि आता हे सगळं छान असं परतून घ्यायचंय। तर मिरच्या ह्या तेलामध्ये छान भाजल्या जात नाहीत तोपर्यंत आपण अशा छान परतून घ्यायच्यात। इथे आता पहा मिरची ही तेलामध्ये छान अशी परतून झालेली आहे। आता आपण याच्यामध्ये पाणी घालूया। तर साधारणतः एक मोठी वाटी याच्यामध्ये मी पाणी घालून घेतलेलं आहे आणि आता हे छान मिक्स करून घ्यायचंय। आता हे मिक्स करून झाल्यानंतर याच्यामध्ये 1 चमचा साखर घालूयात आणि थोडंसं मीठ घालून घ्यायचंय आणि पुन्हा एकदा आपण हे छान मिक्स करून घेऊयात। आता जोपर्यंत साखर विरघळत नाही तोपर्यंत आपण हे छान मिक्स करून घ्यायचंय। इथे आता पहा आपल्या फोडणीतील साखर ही छान विरघळलेली आहे आणि छान उकळी सुद्धा आलेली आहे फोडणीला। आता या स्टेजला आपण गॅस बंद करूयात आणि ही जी फोडणी आहे ती आपण थंड होऊन द्यायची। तर ही थंड होण्यासाठी बाजूला ठेवूयात। इथे आता पहा 15 ते 20 मिनिट झालेले आहेत। मी याच्यावरचं झाकण काढून घेते। आता आपण ढोकळा शिजला आहे का ते पाहूयात। तर इथे मी चाकू घेतलेला आहे आणि चाकूच्या सहाय्याने पाहूयात ढोकळा शिजला आहे की नाही ते। हे पहा चाकूला थोडं सुद्धा मिश्रण चिकटलेलं नाहीये, याचाच अर्थ आपला ढोकळा हा छान असा शिजला गेलेला आहे। आता आपण गॅस बंद करूयात आणि हे भांडं बाहेर काढून थंड होण्यासाठी ठेवूयात। इथे पहा कुकरचा डबा हा छान थंड झालेला आहे। आता आपण त्याच्यातून ढोकळा काढून घेऊयात। तर सगळ्यात अगोदर चाकूच्या सहाय्याने याच्या ज्या बाजू आहेत त्या आपण मोकळ्या करून घेऊयात आणि बाजू मोकळ्या करून झाल्यानंतर हो डबा आहे तो दुसऱ्या एका प्लेटमध्ये पालथा घालून घेऊयात। हे पहा मस्त असा ढोकळा बनलेला आहे, छान एकदम स्पॉन्जी झालेला आहे आणि याच्या छिद्रावरून तुम्हाला दिसतच असेल अगदी जाळीदार असा ढोकळा झालेला आहे। आता आपण हो कट करून घेऊयात। तर ढोकळा कट करताना सुद्धा पहा अगदी इझिली कट होत आहे। याच्यावरून सुद्धा समजलं असेल एकदम स्पॉन्जी झालेला आहे आपला ढोकळा। हे पहा मस्त अगदी जाळीदार आणि छान असा स्पॉन्जी झालेला आहे, एकदम परफेक्ट। आता आपण या ढोकळ्यावरती आपण जी फोडणी बनवून घेतलेली आहे ते घालून घेऊयात। तर ही फोडणी खूप जास्त थंड करायची नाही, थोडीशी कोमट असेल तेव्हाच घालून घ्यायची। तर आता याच्यावरून फोडणी घालून घेऊयात। तर सगळ्या बाजूने हे छान असं फोडणी घालून घ्यायची आहे। तर फोडणी घालून झाल्यानंतर आपण हो ढोकळा असाच 15 मिनिट ठेवून देऊयात। इथे आता पहा फोडणी घालून झाल्यानंतर ढोकळा छान 15 मिनिट आपण असंच ठेवलेला होता आणि याची फोडणी आहे ती ढोकळ्यामध्ये पूर्णपणे उतरलेली आहे, छान मुरला गेलेला आहे। हे पहा अगदी स्पॉन्जी झालेला आहे, मस्त। ढोकळा बनवण्यासाठी जे प्रमाण आपण घेतलेलं होतं ते अगदी योग्य आहे आणि याच्यामध्ये तुम्ही पाहिलंच असेल अगदी स्पॉन्जी आणि छान असं झालेला आहे आपला ढोकळा। अगदी बाजारात जसा मिळतो ना त्यासारखा लागणार आहे, किंबहुना आपण घरी बनवलेला आहे स्वतःच्या हाताने, यामुळे बाजारापेक्षा खूप छानच लागणार आहे, मस्त। आता याच्यावरून बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर आणि खोबऱ्याचा खीस घालून घेऊयात, मस्त। आता हो जो ढोकळा आहे तो तुम्ही लहान मोठ्या साईजमध्ये जसा तुम्हाला हवा आहे असा कट करून घेऊ शकता। आता हो जो ढोकळा आहे तो कोणत्या सुद्धा चटणी बरोबर किंवा टोमॅटो केचप बरोबर खाल्ला तरी चालेल, एकदम मस्त लागतो। आणि तुम्ही पाहिलंच असेल अगदी झटपट आपला ढोकळा बनलेला आहे आणि ते सुद्धा कमी साहित्यामध्ये। तर ही रेसिपी नक्की ट्राय करा। रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीसाठी आपला कुक विथ नीलम धमाल हो चॅनल नक्की सबस्क्राईब करा। धन्यवाद।